खमंग चविष्ट अशी कारेल्याची भाजी। कारेल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी खूप साऱ्या टिप्स आणि ह्या भाजीची रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। नमस्कार फ्रेंड्स, अर्पणामध्ये चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। काल बाजारात मला खूप छान कोवळी अशी पोपटी रंगाचे कारेली मिळाली। ही कारेली अतिशय चविष्ट लागतात, त्याचप्रमाणे ह्याला कडवटपणा सुद्धा कमी असतो। ही कारेली फार थोडे वेळा बाजारामध्ये उपलब्ध असतात, कधीतरीच येतात। त्यामुळे जेव्हा पण मला पोपटी रंगाची कारेली मिळतील तेव्हा मी ती विकत घेते आणि त्याची भाजी करते। अतिशय चविष्ट लागते, कडवटपणा कमी असतो, त्यामुळे खायला सुद्धा बरी वाटते। तुम्ही म्हणाल कारेला आणि चविष्ट कसं, तर आज मी तुम्हाला खूप सारे टिप्स देणार आहे। मी सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही जर ही कारेल्याची भाजी बनवली तर ती चविष्टही लागणार आहे आणि त्याचा कडवटपणा सुद्धा कमी होणार आहे। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी कारेल्याची भाजी करण्यासाठी ही पोपटी रंगाची कारेली आणलेली आहेत। तुम्हाला जर ही नाही मिळाली तर नॉर्मल हिरव्या कारेल्याची सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने भाजी करू शकता। ती सुद्धा चविष्ट लागते आणि त्याचा सुद्धा कडवटपणा कशी कमी करायचा ते मी तुम्हाला आता सांगणारच आहे। सर्वात पहिले मी ही कारेली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्या कारेल्यावरती जो खरखरीत भाग आहे खडबडीत असा, तो आपण पिलरच्या साहाय्याने थोडासा काढून घेणार आहोत। पूर्ण साल काढायचं नाहीये, थोडंसं पिलरच्या साहाय्याने हा खरखरीत भाग उडवायचा आहे। हे बघा, अशा पद्धतीने वरवरचा थोडासा भाग काढून टाकायचा आहे, जो खडबडीत आणि खरखरीत असा दिसतोय कारेल्याला। असं केल्यामुळे कारेल्याचा कडवटपणा थोडासा कमी व्हायला मदत होते। हे बघा, अगदी थोडंसं पिलरच्या साहाय्याने मी वरची खडबडीत साल आहे ती काढून घेतलेली आहे। आता ह्याच पद्धतीने मी दुसरी कारेली सुद्धा पील करून घेते। आता आपण हे कट करून घेणार आहोत। सगळ्यात पहिले पुढचा आणि मागचा भाग उडवून घेऊया। अशा पद्धतीने उभं कट करायचं आहे आणि मधल्या बिया आहेत ह्या आपण पिलरच्या साहाय्याने काढून टाकूया। हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व कारेल्याचे तुकडे करून बिया काढून घेते। हे बघा, सर्व कारेली उभी कट करून मी त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत। आता मी एका बाउलमध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा एवढं मीठ घालणार आहे। मीठ घातलेल्या ह्या पाण्यामध्ये आपण हे कारेल्याचे तुकडे बुडवून ठेवणार आहोत, साधारण 10 मिनिटं एवढे। असं केल्यामुळे अजून कडवटपणा कमी होण्यास मदत होते। 10 मिनिटं आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये असेच ठेवून देऊया। आता 10 मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये ही कारेली आपण बुडवून ठेवलेली आहेत। आता आपण ही बाहेर काढून स्वच्छ साध्या पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहोत। आता स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा मी ही धुवून घेतलेली आहेत। आता ही आपण कट करून घेणार आहोत, ह्याच्या स्लाइस करून घेणार आहोत। खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, अशा पद्धतीने आपण ह्याच्या बारीक स्लाइस करून घ्यायच्या आहेत। हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व कारेल्याचे तुकड्यांचे असे स्लाइस करून घेतलेले आहेत। त्याचबरोबर मी 4 मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीने स्लाइस करून घेतलेले आहेत आणि हाताने मोकळे करून घेतलेले आहेत त्या फोडी। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे राई, जिरं, हळद, अर्धी वाटी एवढा ओला नारळ, थोडीशी कोथिंबीर, 2 ते 2.5 चमचे साखर, मीठ आणि तेल। सगळ्यात पहिले मी गॅसवरती एक पॅन तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये मी 2 ते 2.5 पळ्या तेल घालणार आहे।
तेल तापलेलं आहे। आता आपण सगळ्यात पहिले अर्धा चमचा राई घालूया। राई छान तडतडलेली आहे। आता अर्धा चमचा मी जिरं घालते। थोडंसं परतून घेऊया। आता राई जिरं परतल्यानंतर आपण स्लाइस केलेले कारेला आहे ते ह्याच्यामध्ये घालूया। छान परतून घेऊया। गॅस मी मध्यम ठेवलेला आहे। आपल्याला कारेल्याच्या फोडी आहेत ह्या तेलामध्ये छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायच्या आहेत। सतत हलवत राहायचं आहे चमच्यानी, म्हणजे एका बाजूला फोडी करपणार नाहीत। हिरवं कारेला तुम्ही वापरलं तर ते पूर्ण पांढरं होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे। हे पोपटी असल्यामुळे थोडंसं पांढराच रंग आहे, परंतु आपण हे सुद्धा रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहोत। अशा पद्धतीने तेलात कारेला परतल्यामुळे ह्याचा कडवटपणा कमी होण्यास मदत होते। हे बघा, आता हळूहळू कारेल्याचा रंग बदलत चाललेला आहे। अजून थोडा वेळ आपण हे परतून घेणार आहोत। हे बघा, अगदी 5 ते 7 मिनिटं मीडियम आचेवरती मी कारेला छान परतून घेतलेला आहे आणि त्याचा रंग सुद्धा बऱ्यापैकी बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता। जर हिरवं कारेला असेल तर ते पूर्ण असं पांढरं होईपर्यंत परतायचं आहे। आता कारेला चांगलं परतून झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण स्लाइस केलेला कांदा घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया। ह्या भाजीला कांदा भरपूर लागतो, म्हणजे खूप छान चव येते। आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया। पुन्हा छान मिक्स करून घेऊया। आता कांदा आणि हळद छान मिक्स केलेला आहे। आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं शिजू देऊया, म्हणजे कांदा छान मऊ होईल। गॅस मी स्लो केलेला आहे। एक 5 मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया। छान कांदा मऊ झालेला आहे। थोडंसं परतून घेऊया। आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत। त्याचबरोबर मी ओला नारळ घालते, अर्धी वाटी एवढा। आता मी 2 ते 2.5 चमचे साखर घालणार आहे। ह्या भाजीला साखर घालावीच लागते, त्यामुळे त्याची चव बॅलन्स होते। त्याचबरोबर आपण कोथिंबीर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया। ओल्या नारळामुळे सुद्धा कडवटपणा कमी होण्यास मदत होते, त्यामुळे ओला नारळ थोडासा ह्या भाजीला जास्त वापरायचा आहे। अतिशय सुंदर असा सुगंध दरवळत आहे ह्या भाजीचा। अशा पद्धतीने ही भाजी केली तर खूप चविष्ट लागते। आता आपण झाकण देऊन अजून 5 ते 7 मिनिटं छान ही शिजून देऊया। आपली कारेल्याची भाजी एका ठिकाणी शिजते। कारेला आवडणारे आणि कारेला अजिबात न आवडणारे अशी 2 प्रकारची माणसं असतात, परंतु अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने कारेल्याची भाजी केली तर ती सर्वांनाच खूप आवडते। तुम्ही नक्की ट्राय करा। ही भाजी चपाती बरोबर, भाकरी बरोबर खायला अगदी अप्रतिम लागते। आमच्याकडे कारेल्याच्या वेगवेगळ्या रेसिपी केल्या जातात, जसं भरलेला कारेला आहे किंवा फक्त फ्राय केलेल्या कारेल्याच्या चिप्स केल्या जातात। त्याचप्रमाणे कारेल्याचं पिठलं सुद्धा केलं जातं, अतिशय चविष्ट लागतं। कारेल्यावरती आपण कितीही सोपस्कार केले तरी ते थोडं तरी कडू लागतंच। त्याचा कडवटपणा आपण थोडासा कमी करू शकतो, पूर्णपणे घालवू शकत नाही। तुम्हाला जर वाटलं की भाजी अजून थोडीशी कडू वाटते तर तुम्ही अजून त्यामध्ये 2 चमचे साखर घाला, तर त्याचा कडवटपणा बॅलन्स होईल। परंतु कारेला आहे म्हणजे ते थोडंसं कडू लागणारच। कारेल्याचं एक गाणं तुम्ही सुद्धा ऐकलेलंच असेल, कडू कारेले तुपात तळले, साखरेत घोळले तरी कडूच कडू। त्यामुळे थोडीशी ही भाजी कडू लागतेच, परंतु त्याची चवही खूप छान असते। त्यामुळे नक्की कधीतरी अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने ह्या कारेल्याच्या भाज्या करून नक्की खाव्यात, कारण कारेला जितकं कडू आहे तितकंच औषधी सुद्धा आहे। एक 2-3 मिनिटं झालेले आहेत, आपण भाजी एकदा बघून घेऊया।
छान कांदा मऊ झालेला आहे आणि भाजी छान मिळून आलेली आहे। आपण एकदा ही फिरवून घेऊया। ह्या वेळेला जर तुम्हाला ती कडू वाटत असेल तर तुम्ही थोडीशी अजून साखर ऍड करा मी सांगितल्याप्रमाणे। पुन्हा एक 2-3 मिनिटं आपण झाकून ठेवूया। एक 2-3 मिनिटं झालेले आहेत। पुन्हा आपण पाहूया। कांदा, नारळ आणि कारेल्याच्या फोडी छान मिसळून आलेल्या आहेत, मिळून आलेल्या आहेत। अशा पद्धतीने पूर्ण कारेला शिजेपर्यंत ही भाजी शिजवायची आहे। आपण फक्त हळद घालून अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे आणि अतिशय चविष्ट लागते। भाकरी बरोबर, चपाती बरोबर तुम्ही नक्की ही खाऊन बघा। अजून 2 मिनिटं आपण झाकण देऊन शिजू देऊया। 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे। तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं भाजीला टेक्स्चर आलेलं आहे। आता मी गॅस बंद करते। आजची खमंग अशी कारेल्याची ही सोपी आणि झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्स करून कळवा। तर फ्रेंड्स, आज खूप साऱ्या टिप्ससह आपण कारेल्याची एक चविष्ट भाजी पाहिली। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा। तसेच तुम्ही अजून अर्पणा म्हात्रे चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।